नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आपला दोस्त चॅनल होस्ट डॉक्टर अक्षय मोरे. आज आपण एका माझ्या डॉक्टर मित्राच्या मागणीवरून हा व्हिडिओ बनवतो आहे. हार्ट साऊंड कोणते आणि त्याचे प्रकार कोणते पडतात, नॉर्मल हार्ट साऊंड कोणते, ॲबनॉर्मल हार्ट साऊंड कोणते आणि ते कसे ओळखावे, त्याचं ऑस्कल्टेशन कसं करावं याविषयी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ केवळ मेडिकल रिलेटेड पर्सन जे आहेत त्यांच्यासाठी बनवलेला आहे. लेमॅननी हा व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. तर चला व्हिडिओ सुरुवात करूयात. नॉर्मल हार्ट साऊंड हे मेडिकल लँग्वेजमध्ये रिप्रेझेंट हे S1, S2 आणि S1 असं केलं जातं. त्याच्यामध्ये S1 पासून S2 पर्यंतचा जो गॅप आहे त्याला पिरियड ऑफ टाईम ऑफ हार्ट कॉन्ट्रॅक्शन, म्हणजे हार्ट ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट होतं त्यावेळेचा जो टाईम आहे त्याला सिस्टॉलिक असं म्हटलं जातं. दुसरं S2 पासून S1चा जो पिरियड ऑफ टाईम आहे त्यावेळेस हार्ट हे रिलॅक्स होतं, त्याला डायस्टॉलिक असं म्हटलं जातं. तर S1ला लब असं म्हणतात आणि S2ला डब असं म्हणतात. तर नॉर्मल हार्ट साऊंड हे पुढे जो मी ऑडिओ दाखवतो आहे यासारखे असतात. नीट ऐका. हार्टचे नॉर्मल साऊंड किंवा ॲबनॉर्मल साऊंड कसे तयार होतात हे समजून घेण्यासाठी आधी आपल्याला हार्टचं स्ट्रक्चर किंवा हार्टची ॲनाटॉमी समजून घेणं गरजेचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने सांगतो आहे. हार्ट हे 4 चेंबरनं बनतं. त्यामध्ये ॲट्रियम 2 असतात वरचे आणि खालचे जे असतात ते 2 वेंट्रिकल असतात. याच्यामध्ये 4 वॉल असतात. त्याच्यामध्ये सर्वात पहिले आहे ते ट्रायगस्पिड, मायट्रल, पल्मोनरी आणि ॲओर्टिक असे 4 प्रकारच्या वॉल असतात. हे समजून घ्या, शेजारच्या फोटोमध्ये दिसेल. तर आता पुढचा असा प्रश्न आहे की बाबा नॉर्मल हार्ट साऊंड तयार कसा होतो. तर S1 हा जो नॉर्मल हार्ट साऊंड आहे हा ज्यावेळेस आपली ट्रायकस्पिड आणि मायट्रल वॉल ज्या वेळेस सायमल्टेनियसली क्लोज होते आणि व्हेंट्रिकल रिलॅक्स होतं आणि ज्या वेळेस पल्मोनरी आणि ॲओर्टिक वॉल ओपन होऊन ब्लड ज्या वेळेस बाहेर जातं त्यावेळेस जो आवाज होतो त्याला S1 असं म्हटलं जातं. दुसरा जो साऊंड आहे त्याच्यामध्ये S2मध्ये पल्मोनरी आणि ॲओर्टिक जी वॉल आहे जी सायमल्टेनियसली क्लोज होते आणि व्हेंट्रिकल ज्यावेळेस रिलॅक्स होतो त्यावेळेस जो आवाज येतो त्याला S2 असं म्हटलं जातं. तर पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला S1 आणि S2 हे कसा तयार होतो आणि तो कसा ऐकू येतो हे तुम्हाला समजेल. तर व्यवस्थित नीट ऐका. पुढचा हार्ट साऊंड आहे S3. S3ला आर्टली डायस्टॉलिक असं म्हटलं जातं. म्हणजे S2 नंतर आणि S1च्या आधी जो हार्ट साऊंड ऐकू येतो त्याला S3 असं म्हटलं जातं. हा लो फ्रिक्वेन्सी हार्ट साऊंड असतो. हा फिजिओलॉजिकली चिल्ड्रन किंवा जे अर्ली यंग आहेत म्हणजे 30 वर्षाच्या आत आहेत त्यांच्यामध्ये जर ऐकू आला तर हा फिजिकली नॉर्मल असतो. परंतु जर त्यानंतर जर ऐकू आला तर हा ॲबनॉर्मल असू शकतो. तर याची कॉजेस कोणते कोणते असू शकतात. याची कारणे पेरिकार्डायटिस म्हणजे पूर्ण हार्टच्या आवरणाला सूज येणं किंवा ॲओर्टिक रिगर्गिटेशन म्हणजे ॲओर्टिक वॉलला डिफेक्ट होणं किंवा मायट्रल रिगर्गिटेशन अशी याचे कारणं आहेत. तर हा हार्ट साऊंड कसा असतो किंवा कसा ऐकू येतो हे पुढच्या तुम्हाला 8 ते 10 सेकंदाच्या क्लिपमध्ये कळून जाईल. तर नीट ऐका. त्याच्या पुढचा जो हार्ट साऊंड आहे तो S4 आहे. S4 हा S1च्या आधी ऐकू येणारा हार्ट साऊंड आहे. हा ॲबनॉर्मल असतो, फिजिओलॉजिकली नॉर्मल नसतो. ॲबनॉर्मल होण्याची कारणं म्हणजे ज्या वेळेस वेंट्रिकल हे रिलॅक्स व्हायला सुरुवात होते पण वेंट्रिकलमध्ये जर काय प्रॉब्लेम असेल किंवा ते ॲबनॉर्मल झालेलं असेल किंवा त्याला सूज आलेली असेल तर त्या ठिकाणी व्हायब्रेशन होतात. त्या व्हायब्रेशनमुळं जो आवाज निर्माण होतो त्याला S4 असं म्हटलं जातं. हा जे कार्डियक मायोपॅथीज असतील किंवा सिस्टमिक हायपरटेन्शन असेल किंवा हायपरट्रॉपिक कार्डियक फेल्युअर असेल अशा केसेसमध्ये हे S4 हार्ट साऊंड ऐकू येऊ शकतात. तर हा कसा ऐकू येतो किंवा हा कसा असतो ऑस्कल्टेट करताना हे कसं ओळखायचं तर पुढचा जो 10 सेकंदाचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की बाबा S4 कसा आहे तो. तर या व्हिडिओच्या शेवटी S3 असेल, S4 असेल, S1 असेल, S2 असेल हे कुठं ऑस्कल्टेट करावे, डॉक्टरांनी कुठल्या एरियामध्ये स्टेटोस्कोप ठेवून हे ऐकू
यावेत यासाठी मी एक इमेज तुम्हाला दाखवते. ती इमेज व्यवस्थित लक्षात ठेवा. त्याच्यावरून तुम्ही ऑस्कल्टेशन हृदयाचं करू शकता. जर तुम्ही नॉर्मल हार्ट साऊंड ऐकले तरच तुम्हाला ॲबनॉर्मल हार्ट साऊंड कळणार आहेत. तर S3 आणि S4 हे ज्यावेळेस हृदयाचं जे असते अशा ठिकाणीच S3 किंवा S4 ऐकू येतात. तर हा व्हिडिओ मी इथंच समाप्त करतो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. हा व्हिडिओ करताना मी स्वतः काही हार्ट साऊंड रेकॉर्ड केलेलं आहे, तर खूप कष्ट घेतलेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चांगल्या तुमच्या मेडिको लिगल जे कलिग असतील किंवा मेडिको पर्सन असेल अशा लोकांना पाठवा. त्यांना याचं नॉलेज येऊ द्या. चला, हा व्हिडिओ मी इथंच समाप्त करतो आहे. धन्यवाद.